नमस्कार हो मंडळी, डिजिटल मराठी 09 म्हणजेच ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे। तर मित्रांनो, तुम्ही बघत आहे डिजिटल मराठी माणसाचं मराठी यूट्यूब चॅनल। तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये जे वाशिम येथे वॅकन्सी आलेली आहे त्याच्याबद्दल परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन आलेला आहोत। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री शक्ती निर्माण शिक्षण विभागा माध्यमातून मित्रांनो हे डाटा एंट्री ऑपरेटरचं पद रिक्त आहे मित्रांनो। जवळपास मित्रांनो तुम्ही बघू शकता की कोणत्या कास्टकरिता किती पदे इथे रिक्त दिलेले आहे मित्रांनो, त्याबद्दल सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे। जर तुम्ही SC OBC भटक्या जमातीचे दुर्बळ मागास आणि असे टोटल मित्रांनो तुम्ही बघू शकता 5 यामध्ये मित्रांनो रिक्त पदे दिलेले आहे। सोबतच मित्रांनो तुम्ही हेही बघू शकता की डाटा एंट्री ऑपरेटर जे वाशिम येथे पद निघालेलं आहे ते परिपूर्ण कंत्राटी बेसवर असल्यामुळे म्हणजे खाजगी स्वरूपाचं असल्यामुळे आहे मित्रांनो। जवळपास मित्रांनो 13 ऑगस्ट 2022 हे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, लास्ट तारीख आहे मित्रांनो। आणि 5 ऑगस्ट 2022 या तारखेपासून मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेला आहे मित्रांनो। तसेच मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता 20,650 रुपये तुम्हाला जे आहे मित्रांनो वेतन राहणार आहे महिन्याचं। मासिक वेतन राहणार आहे तुम्हाला 20,650 रुपये मित्रांनो। सोबतच मित्रांनो तुम्ही बघू शकता की नेमकं शैक्षणिक पात्रता काय आहे, इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो तुमचं 12वी उत्तीर्ण असणे मित्रांनो यामध्ये शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे। सोबतच मित्रांनो तुमची 30-40 म्हणजे मित्रांनो तुमची इंग्रजीमध्ये 40 आणि मराठीमध्ये 30 मागितलेली आहे मित्रांनो। आणि सोबतच मित्रांनो 1 वर्षाचा मित्रांनो तुम्हाला अनुभवसुद्धा मागितलेला आहे। तसेच मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की नेमकं वयोमर्यादा किती आहे। तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता जर मित्रांनो तुम्ही किमान वयोमर्यादा मित्रांनो 18 वर्ष तरी 43 वर्ष मागितलेलं आहे। सोबतच मित्रांनो जर तुम्ही मागासवर्गीयामध्ये येत असाल तर तुमचं 38 वर्ष आणि SC ST करिता अनाथ यांच्याकरिता मित्रांनो 43 वर्ष। तसेच मित्रांनो सविस्तर माहिती देण्याचा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रयत्न करेन मित्रांनो। 12वी उत्तीर्ण आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला 40 इंग्रजीमध्ये आणि 30 मराठीत मागितलेली आहे आणि 1 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे। तसेच मित्रांनो जर तुमची इथं ग्रॅज्युएशन जर मित्रांनो जर तुमचं शैक्षणिक पात्रता जर मित्रांनो तुमची ग्रॅज्युएशन असेल तर मित्रांनो तुम्हाला 10 गुण बोनस मिळणार आहे। इथे तुम्ही बघू शकता जर उमेदवार हा पदवीधर असेल तर त्याला मित्रांनो 10 गुण बोनस मिळणार आहे मित्रांनो। आणि मित्रांनो यामध्ये मेन्शन केलेलं आहे की जर मित्रांनो तुमची 10वीची आणि 12वीची पर्सेंटेज काढून मित्रांनो तुमची सरासरी काढून मित्रांनो तुमची पात्र अपात्र उमेदवाराची यादी मित्रांनो प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो। जर ते यादी तुम्हाला माहिती हवी असली पाहिजे तर मित्रांनो चॅनलला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा। तसेच मित्रांनो यामध्ये तुमची परीक्षासुद्धा होणार आहे मित्रांनो, एक्सेल फाईलमध्ये मित्रांनो परीक्षा होणार आहे मित्रांनो। आणि तसेच मित्रांनो तुम्ही बघू शकता यामध्ये नेमकं मित्रांनो परीक्षेचं नियोजन कसं देण्यात आलेलं आहे। तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता जवळपास 1 तास तुम्हाला मित्रांनो परीक्षा आहे मित्रांनो, तुमची 1 तासाची परीक्षा आहे मित्रांनो। परीक्षाचे टप्पे तुम्ही बघू शकता मित्रांनो, इंग्रजी मराठी आणि संगणक ज्ञान जे आहे मित्रांनो त्याची तुमची परीक्षा होणार आहे मित्रांनो। सविस्तर माहिती दिलेली आहे। यामध्ये मित्रांनो नेमकं वेतन किती, जर मित्रांनो तुम्ही सर्व मागास वर्गीय प्रवर्ग म्हणजे SC OBC मधून येत असाल तर मित्रांनो तुम्हाला 400 रुपये DD आहे मित्रांनो खुला प्रवर्गासाठी। आणि जर तुम्ही SC ST मधून येत असाल तर तुम्हाला 200 रुपये DD आहे मित्रांनो। आणि तो DD मित्रांनो तुम्ही ज्या वेळेला पोस्टाने अर्ज करता तो DD ड्राफ्ट मध्ये मित्रांनो जो आहे मित्रांनो रिमांड ड्राफ्ट म्हणते त्याला मित्रांनो अनिवार्य कागदासोबत मित्रांनो तुम्हाला जो DD आहे जी फी आहे ते सादर करावे लागतो मित्रांनो। वाशिम या जे मित्रांनो वॅकन्सी आले आहेत त्याच्याबद्दल मित्रांनो सविस्तर माहिती व्हिडिओ घेऊन आलेला आहो। आणि मित्रांनो हे अर्जासोबत मित्रांनो तुमची जी DD आहे जी फी आहे ती DD स्वरूपात मित्रांनो रिमांड ड्राफ्ट स्वरूपात तुम्हाला तुमचा फी DD द्यावा लागतो मित्रांनो। तसेच मित्रांनो तुम्ही बघू शकता परीक्षेचे नियोजन सांगितलेलं आहे मित्रांनो।
तसेच मित्रांनो तुम्ही जर ग्रॅज्युएशन पास असाल तर तुम्हाला 10 गुणाचा बोनसही मिळालेला आहे. तसेच मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की नेमकं अर्जासोबत कोणते कागदपत्र जोडावं लागते. तर 10वी 12वीची मार्कशीट, तसेच मित्रांनो जर तुम्ही SC OBC ज्या कास्टमधून ज्या जमातीमधून येत असाल ते कास्टची झेरॉक्स, तसेच मित्रांनो शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC, तसेच मित्रांनो पासपोर्ट साईज फोटो 2, संगणक म्हणजे 3040 आणि संगणक प्रमाणपत्र म्हणजे MSCITचं प्रमाणपत्र. जर तुमची CCC असेल तर मित्रांनो आरामशीर चालून जाते, काही वांधाच नाही. तसेच मित्रांनो तुम्ही परीक्षेचं नियोजन मी सांगितलेलं आहे. शर्ती आणि अटीमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता की परीक्षा यादीसूची करण्याचा अधिकार फक्त मान्यवरांनाच आहे. आणि तसेच मित्रांनो हा मित्रांनो जो आहे मित्रांनो फॉर्म आहे मित्रांनो, जो ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला भरून मित्रांनो यांच्या माहितीवर म्हणजे मित्रांनो वाशिम येथे मित्रांनो तुम्हाला पोस्ट डाक सेवा माध्यमातून मित्रांनो तुम्हाला पाठवावं लागते. इथे तुमचं नाव, गाव, पत्ता, ईमेल ID, मोबाईल नंबर, जन्मतारीख, कास्ट, शैक्षणिक पात्रता याच्याबद्दल सविस्तर माहिती द्यावी लागते. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत डिजिटल मराठी 09 म्हणजेच ऑनलाईन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि मित्रांना शेअर केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.